नमस्कार, नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण कुळथाची पिठी बनवणार आहोत। चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ। सर्वात आधी आपण एका वाटग्यात 1 वाटी कुळथाचे पीठ घेणार आहोत। त्यात थोडं थोडं कोमट पाणी घालून व्यवस्थित फेटून घेणार आहोत। एक लहान चमचा हळद घालू। आपण यात गरजेनुसार पाणी घालायचे आहे। आपण गॅसवर टोपात तेल गरम करून घेतलं आहे। यात 4 ते 5 ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालू। एक बारीक चिरलेला कांदा, 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर, यावर अगदी अर्धा मिनिटासाठी झाकण ठेवू। आता यात फेटलेलं कुळथाचं पीठ घालून पुन्हा झाकण ठेवू। यात पाणी घालू। आपण सतत पिठी ढवळत राहायची आहे, नाहीतर त्यात गट्टे होतात। चवीनुसार मीठ, आपण 5 मिनिटं स्लो गॅसवर पिठी कढू द्यायची आहे। पिठीला उकळी आली आहे। आता त्यात किसलेलं खोबरं घालू। दोन कोकमाचे तुकडे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपली कुळथाची पिठी रेडी आहे। तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हालाही कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।